साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। अद्भुत चमत्कार आणि महाराष्ट्राची चिरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंबोली घाट परिसरात अखेर पावसानं दमदार हजेरी लावली आहे। येथील मुख्य धबधब्यासह परिसरातील छोटे मोठे धबधबे आता पूर्ण वेगाने प्रवाहित झाले असून यामुळे आंबोली गेळे आणि चौकूळ परिसरातील लांबलेला पावसाळी पर्यटनाचा हंगाम अधिकृतपणे सुरू झाला आहे। शनिवार आणि रविवारी वीकेंड साधून आंबोलीमध्ये पर्यटकांची मोठी वर्दळ पाहायला मिळणार आहे। यंदाच्या हंगामात बदलत्या हवामानामुळे मान्सूनचं आगमन काहीसं लांबलं। पाऊस उशिरानं सुरू झाल्यामुळे नेहमी जूनच्या सुरुवातीला गजबजणाऱ्या आंबोली घाटात यंदा पर्यटनाची पावलं उशिरानं पडली। मात्र आता पावसानं जोर धरल्यानं संपूर्ण घाट माता हिरवाईने नटलाय। आंबोलीमध्ये वर्षभर पर्यटकांची ये-जा सुरू असते, परंतु पावसाळ्यात येथील रूप काही वेगळंच असतं। या दिवसात पर्यटकांची गर्दी अक्षरशः ओसंडून वाहते। आंबोली, चौकूळ आणि गेळे या तिन्ही गावात निसर्गानं भरभरून निसर्ग सौंदर्य दिलंय। येथील मुख्य आकर्षण म्हणजे अंगाला झोंबणारी थंड हवा, डोळ्यांसमोर सरकणारे दाट धुके आणि डोंगरावरून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे आहेत। हे विहंगम दृश्य अनुभवण्यासाठी दरवर्षी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तिन्ही राज्यातून लाखो पर्यटक इथे दाखल होतात। येथील हॉटेल व्यावसायिक, स्थानिक गाईड आणि छोटे विक्रेतेही पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत। पावसानं दडी मारल्यानं उशिरानं हा हंगाम सुरू झाला असून पर्यटकांची पावले आंबोलीच्या दिशेने वळू लागली आहेत।